जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन बातम्या ह्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. तर दोस्तांनो, आधी हा व्हिडिओ संपूर्ण पाहून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विचित्र प्रेम कहाणी. सासू जावयाच्या प्रेमात झाली वेडी. सासऱ्याला झोपेच्या गोळ्यात घालून फरार झाले. सासरा सकाळी उठला तेव्हा त्याला पत्नी आणि जावई पळून गेल्याचे समजले होते. विचित्र प्रेम कहाणी. सासू जावयाच्या प्रेमात झाली वेडी. सासऱ्याला रात्रीच झोपेच्या गोळ्या दिल्या, पळून गेली. प्रेम आंधळ असतं असं म्हणतात. प्रेमात पडलेल्या व्यक्तीला वय, नाती याच्या सीमा दिसत नाहीत. ही म्हण खरी ठरवत राजस्थानमध्ये एक विचित्र प्रकरण समोर आलं आहे. राजस्थानच्या सिहोर जिल्ह्यात 40 वर्षीय सासू आपल्या 27 वर्षीय जावयाच्या प्रेमात पडली. विशेष म्हणजे प्रेमात पडलेले दोघे सासऱ्याच्या हातावर सुरी देत पळूनही गेले. या अजब प्रेमाची परिसरात जोरदार चर्चा होत आहे. सासऱ्याला दारू पाजली ही अनोखी प्रेम कहाणी सिरोही जिल्ह्यातील अनादरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सियाकारा गावातील आहे. 30 डिसेंबरच्या रात्री जावई सासऱ्याच्या घरी आला होता. त्याच रात्री जावई सासऱ्यासोबत बसून भरपूर दारू प्यायला आणि सासऱ्याला खूप चढवली. त्यानंतर सासरा गाढ झोपी गेल्यावर संधीचा फायदा घेत जावई सासूला घेऊन पळून गेला. या दोघांमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रेमसंबंध सुरू होते याची माहिती सासऱ्यांना होती, नाम पत्नीला कोणालाच नव्हती. सासऱ्याची पोलिसात तक्रार. दुसऱ्या दिवशी सकाळी सासू आणि जावई घरात दिसले नाहीत. यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा झाला. यानंतर रमेश यांनी जावई नारायण जोगी यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली. त्याने पोलिसांसमोर 30 डिसेंबरच्या रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. विशेष म्हणजे जावई आपल्यासोबत त्याच्या 3 वर्षाच्या लहान मुलालाही घेऊन गेला होता. सध्या पोलीस फरार जावयाचा आणि सासूचा शोध घेत आहेत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन बातम्या ह्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तेवढे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.